स्वतंत्र आहे तो, उदार आहे तो, श्रीमंत आहे, कळलंय महाराज? तो जगाचा मालक आहे, सर्व गोष्टींना युक्त आहे. ऐका, यशस्वी अवतारे, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुण वर्यवस्थित आहेत म्हणून मी तो नसतो, कळलंय आम्हाला? पण जे जगत गुरु तुकोबर आहे, तुमच्या देवाला मागणी मागत आहे, तर तुकोबरायचा अधिकार काय आहे? एक सांगू का महाराज तुम्हाला, काहीतरी अधिकार असल्याशिवाय मनुष्य देवाला नाही मागू शकत. एक छोटस उदाहरण तुम्हाला सांगतोय. तुमच्या परिसरामध्ये मी कीर्तनाला आलो. तुमचं नाव काय दादा? सागर दादा. तुमची माझी ओळख नाही सागर दादा. तुम्ही मला कधी बघितलं नाही, मी तुम्हाला कधी बघितलं नाही. या परिसरामध्ये कीर्तनाला आलो, माझे गाडीचं चेंबर खालून फुटलंय, पैसे नाही माझ्याकडे. मेकॅनिकल मला खर्च सांगितलं 30,000 रुपये. किती खर्च सांगितलं? 30,000 रुपये. तुम्ही रस्त्याने जात असताना आवाज ओ दादा गाडी थांबवा. तुम्ही गाडी थांबवली, मला विचारपूस केली. मी म्हणलं दादा मी नवीनच आलो, माझं आळस घेऊन आलोय, 30,000 रुपये गाडीचा खर्च सांगितलाय. तुमची माझी ओळख नाही, कधी तुम्ही माझं कीर्तन ऐकलं नाही, तुम्हाला कधी पाहिलं नाही, माझा नंबर तुम्हाला माहित नाही. तुम्ही एका अनोळखी कीर्तन करणार 30,000 रुपये दे सर जाऊ पुरुषोत्तम महाराज पाटील. आता 10-15 दिवसात मी या परिसरात आलो, माझी गाडी खराब झाली आणि मला 40,000 रुपये खर्च असला. आणि तुम्हाला जर आवडेल, ओ दादा गाडी खराब झाली माझी, मेकॅनिकला 40,000 रुपये सांगितले, मला देता का? तुम्ही क्षणाचाही विचार न करता खिशात हात घासाल, 50,000 रुपये मला देसाल का? तुमची माझी काय झाली आता? बोलत झाली. तुम्हाला माहिती आहे, पैसे बुडवले तरी ताण नाही, त्याच्यामुळे दोन तीन तुम्हाला घुमट करून घेऊ. बरोबर आहे. आता काय झाली? ओळख झाली. तसं तुम्ही देवाला ओळख द्या. देवाला काय द्या? ओळख द्या. देवाला सांगा, देवा तुझ्यासाठी आम्ही काय नाही केलं. जनाबाई तर देवासोबत भांडतात, जनाबाई देवाला सांगतात, हे देवा ऐक ना, पंढरीच्या पेठे मांडीला पाल मंडटावरी घाला. हे देवा, तुझा परमार्थ करणं एवढं सोपं नाही रे. तुझ्या तिथं आल्यानंतर लोक काय म्हणतात? पंढरीच्या पेठे मांडीये पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे आहे. त्या पांडुरंग तुकोबरायचा अधिकार जर पाहू गेलो तर तुकोबरायची वंशावर तुकोबरायची पूर्वज विश्वंभर बाबा आहे. कोण आहे? विश्वंभर बाबा. विश्वंभर बाबा पासून तर बोलोबा पर्यंत पंढरपूरचे नित्य वारकरी महाराज, नित्य वारकरी बोलोबा. प्रत्येक वेळेस पंढरपूरला जायचे, पंढरपूर घरी आल्यानंतर आपल्या पत्नीला सांगायचे तुकोबरायच्या आईचं नाव काय आहे? काय नाव आहे? कणकाई. काय त्या पंढरपूरचं वातावरण ग, काय ते महाराज लोक, काय त्या फुगड्या, काय ते वाखरीवरचं रिंगण, हे सगळं ऐकल्यानंतर कणकयायसाहेबांच्या डोळ्याला धारा लागायचं. कणकयायसाहेबांच्या बाई, विश्वंभर बाबा पासून तर माझ्या नवऱ्यापर्यंत पंढरपूरच्या वारकरी, पण मी किती आभागी, अजून सुद्धा मला एकदाही पांडुरंगाचं दर्शन झालं. बसणाऱ्या सर्व जाणकार लोकांना माझा छोटासा प्रश्न आहे, विश्वंभर बाबा पासून तर कणका बोलबापर्यंत नित्य पंढरपूरचे वारकरी होते, मग कणकाईला पंढरपूरला का नेत नव्हते? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. महिलांसारखं भाविक, महिलांसारखं धार्मिक जगामध्ये कोणीच नाहीये. पण महिलांच्या ठिकाणी शास्त्राने दोष सांगितलेला आहे. तो दोष असा आहे, त्या कोणत्याही देवाला काही ना काही मागितले शिवाय. आणि गोरोबाने विचार केला, इला पंढरपूरला घेऊन गेलो तर माझ्या वंशाला पट्टा लागत. कणकाई साहेब रागवल्या, मानत तुमची शपथ घेऊन सांगते, काय कमी केलं तुमच्या पांडुरंगाने मला? बारागावची जहागिरी आहे, 350 एकर जमीन आहे, सोनं, नाणं, हिरे, माणिक, मोती, नोकर, चाकर सर्व काही, फक्त एवढंच ना माझ्या पोटी संतान नाही. बोलबा म्हणली, हीच गोष्ट तू पांडुरंगाला मागशील म्हणून तुला पण हो नाही करता नेण्यासाठी तयार झाले. मुक्काम दर मुक्काम करत पंढरपूरला पोहोचले. चंद्रभागेचं स्नान झाल्यानंतर बोलबा परत म्हणतात, ए कणकाई, काय पांडुरंगाला काही मागू नको. रागच आला होता नवऱ्याचा, काय घरापासून तुम्हाला लावलो, काही मागू नको, काही मागू नको, काय कमी केलंय तुमच्या देवाने मला? बारागावची जहागिरी आहे, 350 एकर जमीन आहे, नोकर चाकर हिरे माणिक मोती सगळं काही, फक्त एवढंच माझ्या पोटी संतान नाही.
कुंडलिक रायचं दर्शन झालं, नामदेवरायच्या पायांचं दर्शन घेतलं, चोखोबरायचं दर्शन घेतलं आणि पंढरपूरचं स्त्रियांची बारी वेगळी आणि पुरुषांची बारी वेगळी. महिलांच्या बारीमध्ये कनकाई साहेब चालल्यानंतर बोलबा परत म्हणतात बाई तुझ्या पाया पडतो माय देव प्रेमान. पहिल्यांदा पांडुरंगाचं गाणे ऐकलं किती गोड माझा पांडुरंग परमात्मा दिसतो भागवत कारणिकारिव्रतवासम कनक कपिशम वै जयंती च मार राजसु सुकुमार देवाचं गणित असं आहे. एकदा त्याच्याकडे पाहिलं की माणसाला काही पाहावं वाटत नाही. पाहिला पाहिला बर तोंड शांत आहे. ए देवा आम्ही दोघ नवरा बायको थकलोय बर
तुझा वंश आमचा वंशवाडा म्हणू नको पोरग देऊ रे, पण तुझी वारी खंडी दोन्ही होण्या कंदवारकरी जन्मा घाल माझ्या पुढे. मनाचे संकल्प पाहून मनात आल्यानंतर देवाला कळतं महाराज मागण्याची काय गरज आहे. पहिला मंडळी काही मागू नका देवा, न मागता त्यानं सर्व दिलेलं आहे महाराज. जब दंत नाही ते तो दूध दिला या. हल्ली महाराष्ट्रात महादेवावर जेवढे चांगले दिवस आहे तेवढे कोणत्या देवावर नाही महाराज. मिश्रामुळं शिव महापुराणामुळं उठलं की बाय महादेवालाच उठलं की महादेवाला चांगली गोष्ट आहे. खडग्याच्या दर्शनाला जाण्यापेक्षा महादेवाचं दर्शन घेता हिंदू धर्मासाठी चांगली गोष्ट आहे. खडग्याच्या दर्शनाला जाण्यापेक्षा महादेवाचं दर्शन घेता हिंदू धर्मासाठी चांगली गोष्ट आहे. महादेव माया हो, पण घरच्या महादेवाला घरचा महादेव 11 वाजेला बिना आंघोळीचा नाही, सकाळीच गरम पाणी घेऊन महादेवाला सर्दी व्हायची मिळाली त्या पाणी. सायन्स युगामध्ये जगणारे लोक आहे तुम्ही. रुद्राक्ष घेतला मनुष्य सुखी होता असं कुठे लिहिलेलं आहे महाराज? रुपयाचा रुद्राक्ष ते 2000 हल्ली होता तिथं सुद्धा बिझनेस चालू. एवढं जरी तुम्हाला कळलं तरी खूप झालं. आस्था चॅनलवर लक्ष्मी यंत्र भेटतं महाराज. ते म्हणतात 2000 रुपयाचं लक्ष्मी यंत्र तुम्ही 1 वर्षात कोट्याधीश होणार. अरे बावळ्या, लक्ष्मी यंत्र जर माणसं श्रीमंत झाले असते तर तुला लक्ष्मी यंत्र ही त्याची गरजच नसते पडली. मी तर या मताचा महाराज स्पष्ट बोलतो. थोडं महाराष्ट्रातले जेवढे काही मंडळी आहे ज्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, ज्याच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे ना, त्याचं मस्तक ज्ञानोबर आहे तुकोबर सोडून दुसऱ्याच्या पायावर सुद्धा नाही गेले. ज्ञानेश्वरी गाथा सोडून दुसरा ग्रंथ सुद्धा नाही आवडला पाहिजे माणूस. काय कमी केलंय ज्ञानोबरायने? अरे निमित्त केलंय अर्जुनाच देवान. तुमच्याने माझ्यासाठी गीता आहे. किती सोप करून सांगितलं माझं, माझ्या मराठाची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके. फक्त तुम्हाला सर्वांना विनंती आहे, नाही काही जमलं तर देऊ शकतो. कारण तुम्ही 5 वेळा तो वाचून जा. भावधरुणीया वाच ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयारी. या भागवताचार्यामुळे महाराष्ट्रातले रामायण ज्ञानेश्वरी पारायण बंद पडली महाराज. सगळ्यात जास्त पाप लागणार आहे भागवताचार्यांना. ज्ञानेश्वरी पारायणच बंद करून टाकले महाराज अख्खेच्या अख्खे. नाही तर पूर्वीची परंपरा असेल की सकाळी पारायण, दुपारी गाथा भजन, संध्याकाळचं प्रवचन, 5-4-5-6 प्रवचन, हरिपाठ आणि कीर्तन. आता प्रवचन बहुतांशी बंद झालंय, कुठंच राहिले नाहीये. गाथा भजन तर क्वचित क्वचित एखाद्या ठिकाणी वारकऱ्यामध्ये गाथा भजन पाहायला भेटतं. आपल्या तिकडं ताक्या धुळे जिल्ह्यात एखादा सप्ताह दाखवा तिथं गाथा भजन अजिबात नाही. दुपारचं गाथा भजन कुठे? अजिबात नाही. दिवसांदिवस आता तर लोकांनी भागवतही सोडलंय आणि रामानेही सोडले. आमचे जेवढे काही महाराज लोक तेवढे शिव महापुराणचे नाते. अजून पुढच्या वर्षी जर एखादं पुराण आलं की शिव महापुराण सोडते, अरे तसं नसतं बाबा. घरी काम देणं काय असतं, जर्सी दूध प्यायची काय गरज आहे? तुम्ही शिव महापुराण करा का महाभारत करा का पांडव प्रताप करा, जेवढे लोक तुम्हाला येणार आहे तेवढेच येणार आहे. मिश्रासारखे लोक येणार नाही. तू एकटाच विचारा, तुम्ही त्याचं ऐकून एखाद्यानं काठाचं धोतर घातलं म्हणून तुम्ही काठाचं नाही घालायचं. परवा दिवशी मला एक म्हणे महाराज, मला आयफोन घ्यायचा. म्हणलं कायसाठी? नाही म्हणे महाराज, आयफोन घेतला हातात आयफोन असला की माणूस ब्रँडेड दिसतो. काय म्हणला तो? आयफोन ना मनुष्य ब्रँडेड होत नाही, आयफोन कोणाच्या हातात आहे तो माणूस ब्रँडेड पाहिजे. आयफोन तो आता भिकाऱ्याकडे झाले, मग भिकारी ब्रँडेड आहे का? अजिबात नाही. लोकांचं पाहून काहीच करू नका. वाचू पण कमीत कमी एक तरी ओवी Thank you.
मी तो या मताचा महाराज आहे. ज्ञानोबराईच्या ओळीमध्ये आपलं जीवन बसतं का पहा. तुकोबराईच्या गाथ्यामध्ये आपलं जीवन बसतं का पहा. कोणालाही साधू नका म्हणू, कोणाच्याही नादी नका लागून, कोणाच्याही नादी लागून जीवन बरोबर नका करू. बर हल्ली पोटाची तळगी भरण्यासाठी ढिगाण महाराज युक्त म्हणे महाराज मी आळंदीला गेलो नाही, मी पंढरपूरला गेलो नाही, मी चातुर्मास केला नाही, मी कधी पंढरपूरची वारी केली नाही, मी घरच्या घरी बाबा झालो. ह्या बाबा मुळच प्रॉब्लेम वाटेल ज्याला बायकून टाकून दिलं तूही महाराज व्हायला लागलो, ज्याला घरून बायकून काढून दिलं तेही महाराज व्हायला लागलं. आणि अशा बावळ्या लोकांमुळे महाराज लोकांचे नाव खराब झाले. लोक म्हणतात महाराज आता तर महाराज हे बिघडले. महाराज लोक बिघडतच नाही, तुम्ही बिघडलेल्या महाराज लोकांच्या नादी लागले प्रॉब्लेम झाले. महाराष्ट्रातल्या व्यक्तीने ज्ञानोबराय तुकोबराय सोडून दुसऱ्याला महाराज म्हणायचंच नाही. म्हणसाल तुम्ही कोण? आम्ही गोय. तुम्ही आमच्या सद्गुरु जोग महाराज संस्थेची परंपरा पहा, तिथं महाराज कोणालाच म्हणत नाही. भोले बुवा, मारुती बुवा, मोठे बाबांना काय म्हणत होते लोक? मोठे बुवाच म्हणत होते, नंतर बाबा झाले. नाही तर बाबा कोणालाच म्हणत नाही, मोठे बुवाच म्हणत होते. विष्णू बुवा जोगच म्हणत होते. जोग महाराजाला सुद्धा महाराज नव्हते म्हणत, विष्णू बुवा जोग. ते फक्त ज्ञानेश्वर महाराजाला महाराज म्हणत होते, तुकोबराय महाराज म्हणत होते. आता ज्याला काही चित नाही तोही महाराज झालेला आहे. अवघड परिस्थिती झालेली. म्हणून लक्ष देऊन कीर्तन ऐका. नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी एक तरी ओवी अनुभवावी. मी काय सांगत होतो, न सांगता जर माझ्या पांडुरंगाला सर्व काही कळत असेल तर आपल्याला मागायची गरज नाही. पांडुरंग परमात्मा तथाच तू म्हणला. कनकाई आई साहेब बाहेर आल्या, बोलोब दर्शनाला गेले. आतापर्यंत जी परंपरा होती, ज्या ज्या वेळी बोलोब दर्शनाला जायची त्या त्यावेळेस पांडुरंगाची मान खाली राहायची. का? भक्तीचं वज एवढं होतं की मान ताट करत होते. आज लागून जयरी घातला. हो बरोबा जयरी बोलोबाला कळलं कनकाईने काहीतरी काशी काही मागितलं का? अजिबात नाही. मग तू जर काही मागितलं नाही तर पांडुरंगाने मान का वर केली? पांडुरंगाने सांगितलं आता मी व्याजासहित मिळेल झालो. कारण की कनकाई आई साहेबाच्या मनात आलो होतं महाराज अशा पवित्र वंशामध्ये माझ्या तुकोबरायचा जन्म झालेला आहे. आणि त्या तुकोबरायच्या काठ्यामध्ये एक प्रमाणे काही मागणे हे वडिलाची री, आमच्या वाड वडिलाची री, ते तुला काही मागायचं नाही. मग वाड वडिलाची री ते तुकोबराय म्हणता देवाला काही मागायचं नाही. त्या जगद्गुरु तुकोबरायच्या गाथ्यामध्ये 125 म्हणजे 16 अभंग आहे. किती? मग मागणारे जगद्गुरु तुकोबराय खरे का ना मागणारे जगद्गुरु तुकोबराय खरे? अभंगाची भूमिका समजून घ्या. काही मागणे हे आमा अनुचित शब्द काय वापरलाय? अनुचित तुला मागणार नाही पण उचित मागितल्याशिवाय राहणार. आता अनुचित म्हणजे उचित म्हणजे काय? एकदम सोपं करून सांगतो, काळजी करू नका, लक्ष द्या माझ्याकडे. एखाद्या मायमाऊलीची साडी फाटली, एखाद्या मायमाऊलीची साडी फाटली, तिने आपल्या नवऱ्याला सांगा मालक मला शेतात जावं लागतो, लोक नाव ठेवतील, साखरीला जाऊन मला 2-2.5 रुपये साडी घेऊन या. ही मागणी उचित आहे का अनुचित आहे? मायाओ उचित बोलत चला. कशी मागणी? भाषा कळच ना तुम्हाला माझी? गुरु एखाद्या मायमाऊलीची साडी फाटली, तिने आपल्या मालकाला सांगावं साखरेला जाऊन 2-2.5 रुपयाची साडी घेऊन या. ही मागणी उचित आहे का अनुचित आहे? माया भाऊ उचित आहे. मागणी कशी आहे? उचित आहे. आणि त्याच मायमाऊलीने आपल्या नवऱ्याला सांगा मालक 2 तास झाले तेवढी साडी त्या पॅकेट मध्ये भिजत घातली तेवढी पिळून काढा. ही मागणी कशी आहे? बस तसंच परमार्थाचं आहे. तुकोबराय सांगता देवा ऐक, अनुचित संसाराविषयी मी तुला मागणार नाही पण उचित परमार्थाविषयी मी तुला मागितल्याशिवाय राहणार. कारण काय माझ्या जगद्गुरु तुकोबराय मागितलंय अभंगाचं पहिलं. Thank you.
चिंतन करतात ते तुकोबराय देवाला कसं म्हणतात देवा तुझा विसर माझ्या जीवनामध्ये पडतो देवाचा विसर माणसाला आणि ज्या वेळेस माणसं जीवनामध्ये सुख येतं समृद्धी येते त्यावेळेस मनुष्य देवाला विसरून जातो दुःख में सुमिरन सब करे सुख में करे ना कोई जो सुख में सुमिरन करे तो दुख गायक होई खरं सांगा पाऊस उघडल्यानंतर हनुमंताला पाणी घालता कसारखा पाऊस चालू असल्यानंतर हनुमंताला पाणी घालतो आपण पाऊस उघडला की हनुमंता पाऊस येऊ दे रे पाऊस येऊ दे रे माणसाचा स्वभाव जर दुःखामध्ये तुम्ही देवाचं चिंतन केलं सुखामध्ये जर देवाचं चिंतन केलं तर दुःख होण्याचं कारणच नाहीये सुख के माते सील पड़े जो हरि हृदय से जाए बलवारी को दुख दीजे जो पल पल नाम जपाए भागवता मध्ये कोणती मातेने भगवंताला जी मागणी मागितली काय मागितलं विपदा संतुन शश्वत तत्व तत्र जगत गुरु भवतो दर्शन यशात पुनर्भव दर्शन देव माझ्या जीवनामध्ये दुःख दे कारण दुःखामध्ये मनुष्य देवाचा खूप जवळ असतो दुःखामध्ये मनुष्य देवाच्या खूप जवळ असतो सुखामध्ये मनुष्य विसरून जातो म्हणून देवाला कधीही मागत असताना दुःख मांग जा दुःख देवाजवळ असल्यानंतर देव तो सुखरूप पाहायचा आणि मग सुखरूप असणारा पांडुरंग परमात्म्याच्या जर जवळ आपण असलो तर ते दुःख सुद्धा आपल्याला सुखाप्रमाणेच आहे आणि ज्या सुखामध्ये जर देव नसल तर ते सुख सुद्धा दुःखापेक्षा भयाने म्हणून सर्वांना माझी विनंती तुझा विसरण व्हावा देवाला मागत असताना संसाराविषयी काही मागू नका काय दिलं नाही देवाला सर्व काय दिलंय न मागता सर्व दिलंय जेने हा जीव दिला दान मला एक कळत नाही आता सध्या पितृपक्ष चालू आहे कोणता पक्ष चालू आहे आपल्या पितृपक्षामध्ये आपण पित्रांना जीव घालतो बरोबर आहे का नाही का म्हणून जीव घालतो त्यांनी तुम्हाला मला काय द्यावा आशीर्वाद द्यावा काय द्यावा पित्रांनी आशीर्वाद द्यावा म्हणून आपण त्यांना जीव घालतो तुमचा नेता तुमच्यावर खुश व्हावा म्हणून त्याचे कार्यकर्ते काय करतात त्याच्या वाढदिवसाचा बॅनर लावतात त्याचा कार्यक्रम असला दोन चार गाड्या घेऊन जातात जातात का नाही का खुश व्हावा माझा नेता माझ्यावर खुश व्हावा माझे काम व्हावे याच्यासाठी नेत्याच्या पुढे पुढे करता पित्र खुश व्हाय म्हणून पित्रासाठी जेव घालताय पूजा ठेवताय देवाने तुमच्यावर कृपा करायच्यासाठी तुम्ही यांनी काय केलेलं एका माणसाची डोक्याची सिर ब्लॉकेज झाली लक्ष देऊन ऐका एका माणसाची डोक्याची सिर ब्लॉकेज झाली धुळ्याच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट केलं चार तास आयसीयू मध्ये तिचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन थिएटरच्या बाहेर त्याला काढलं बिल आलं होतं 15 लाख रुपये किती बिल आलं 15 लाख ते 15 लाख रुपये बिल पाहिले नंतर ते म्हातारा मला तरी म्हातारा डॉक्टरला दया आली ओ बाबा ऐका ना ते 15 लाख रुपये जर तुम्हाला थोडे जास्त वाटत असाल तर त्याचे 4-5 लाख रुपये करतो फक्त माझी विनंती म्हातारा धुळेच्या जवळ माझी 50 एकर जमीन आहे दरवर्षी 50-60 लाख रुपयाचा कांदा जातो श्रीमंत आहे मी तू जर 50 लाख रुपये बिल काढला असं जर मी एका मिनिटात पे केला असता एवढा श्रीमंत आहे मग म्हाताऱ्याकडे पाहून डॉक्टर राघवला आणि डॉक्टर सांगितलं बाबा एवढी जर तुमच्याकडे प्रॉपर्टी एवढा पैसा आहे तर त्या 25-15 लाख रुपयाच्या बिलाकडे पाहून तुम्ही रडता का त्यावेळेस त्या म्हाताऱ्याने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखे म्हातारा सांगत होतं वेड्या 4 तास आयसीयू मध्ये माझं शरीर सांभाळलं तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स तू 15 लाख रुपये काढलं वयाच्या 85 वर्षापर्यंत माझ्या देवाने मला सांभाळलं पण 1 रुपयाचं मेंटेनन्स घेतलं म्हणून तर जेने हा जीव दिला तयाचे करी ना चिंतन जग जीवन नारायण गायन गुण तयाचे औट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया आया पिया सुख से सोया ना हक जमाना खोया
भगवान ने तुझे बोल दिया किती प्रमाण सांगायचे दिले इंद्रिय हात पाय कान डोळे कुठे वचन जेने तू जोडसे नारायण नारायणाला जोडण्यासाठी नर्त दिलाय ते वेदी लादे जीवनामध्ये क्रांती केली ती म्हातारपणात नाही केली ज्ञानोब्राणी वयाच्या 16 वर्ष ज्ञानेश्वरी सांगितले का 100 वर्ष 16 वर्ष स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केला किती वर्षी 16 वर्षी अरे शंकराचार्यांनी शंकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला किती वर्षी म्हणून सर्वांना माझी विनंती आहे वेळेत परमार्थ करा तुमच्या गावामध्ये काय गावचं नाव जामदे तुमच्या जामद्यामध्ये एखाद्या 87 वर्षाच्या पोरास लग्न झालं म्हाताऱ्याचं लग्न झालं का केलं का तुम्ही लग्नासाठी तरुण मुलगा लागतो तरुण मुलगी लागते बरोबर आहे का नाही मग लग्नासाठी जर वयाची मर्यादा आहे तर परमार्थ म्हातारपणी कसा जमल तर चिंतन करा अगदी थोडा काळ तुमच्याने माझ्याकडे शिल्लक आहे तो दिन का महिमा बाल अवस्था खेल गवायो तरुण हुआ तो समय गवाया हो दिहुड़ा तो दिन का महिमा अरे कब सुमरो कधी देवाचं चिंतन करणार आहे हिंदी नसेल पण तर मराठी ऐका अल्पविष्य मानवी शतकरी अर्धरात्र खाय मध्ये बालक व पिढा काही बदलाशी बोलतो ते पाहिला कोणता दिवस माणसाच्या जीवनामध्ये कधी ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी किती गोड सांगते पहा
काळाची तोडी घातली लोणियाची उंडी माशी पाक पाखरी हे सरे क्षणभंगूर जीवन की कलिकाकल प्रात को केली ना केली चालू कीर्तनात कधी माणसाचा प्राण जरी कीर्तन संपलं एकदम सुंदर कीर्तन चालू आहे समाज कीर्तन ऐकतोय प्रमाण जोरात चालू आहे मिनिट तरी लागले का उपरांजाय मिनिट सुद्धा नाही कोणत्या डॉक्टरची गरज पडली नाही कोणत्या गाडीची गरज पडली नाही जसं मांडीवर बसले तसाच प्राण सोडला फक्त जायचं म्हणून दवाखान्यात गेले नाही तर प्राण कीर्तनातच गेलो बरोबर आहे की नाही असं नका समजू तुम्ही की तुम्ही डॉक्टर जवळ असले म्हणून वाचता अजिबात नाही मरणाला वेळ नाहीये तो कीर्तन पाहत नाही भजन पाहत नाही वारी पाहत नाही कधी काही सांगता येत नाही म्हणून सर्वांना माझी विनंती कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा हे सगळं होण्याच्या अगोदर तुम्ही देवाचं चिंतन केलं पाहिजे नाही जर तुम्ही देवाचं चिंतन केलं तर नाथ बाबाचं प्रमाण किती चालले असते ते मोठे मोठे खोके मेले खोके देऊन एम मॅनेज केला असतं तिथं कोणाचा वशिला चालत नाही काळाची उडी पडेल बा सोडविना तेव्हा माय बाप सोडविना राजा अनेक सोयरी बने तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्कर पाणी वाच भगवंत जो तुम्हाला त्या संकटातून सोडव देतो मग त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे महाराज माझी विनंती घडायला तुम्हाला मी एवढ्या लांबून प्रवास करून आलो माझ्या पदरात एक भीक टाका घडायला एवढे वर्ष झाले तुम्ही सप्ताह करता चांगली गोष्ट आहे बरेचसे लोक मालकरी झाले आमच्या सदा वारकऱ्यांनी सांगितलं इथले काही लोक पायी वारक पंढरपूरला येतात त्र्यंबकेश्वरला जातात खूप चांगलं परिवर्तन आहे नाही तुम्हाला बाकीच्या गोष्टी जमल्या तरी चालेल गड्यांना तुम्ही आज माझ्या दरबारात एक भीक पैशाचा भीक नको मला तुमच्याकडून एक लेकरू म्हणून तुम्ही माझ्या दरबारात एक भीक टाका दररोज
ज्यांच्या घरामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, जे ज्ञानोबाई तुकोबाचं स्वतःला म्हणून घेतात, त्यांनी उद्यापासून संकल्प करा की मी कमीत कमी 11 माळी तरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करेन. किती? 11 माळी. अरे ज्या महात्म्याच्या पुण्याने हा सप्ताह चालू आहे आमचे माऊली बाबा. काय केलो माऊलीनी? कृष्ण माऊलीनी प्रवचन येत होत अजिबात, कीर्तन येत होत अजिबात, भागवत गायन येत होत, काहीच केलं नाही. आणि जे लोक जिवंत कोंबडे खात होते अशा लोकांच्या गळ्यामध्ये जर आज माळा दिसत असेल तर त्याला कारणीभूत फक्त माऊली. ज्या परिसरामध्ये परमार्थच माहित नाही, ज्या परिसरामध्ये ज्ञानेश्वरी माहित नाही, ज्या परिसरामध्ये गाथा माहित नाही, अशा लोकांच्या हातात ज्ञानेश्वरी गाथा देण्याचं काम जर या परिसरामध्ये कोणी केलं असेल तर कृष्णा माऊली. काही येत नव्हतो महाराज, जे बघितलेलं आहे त्यांना फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मी आता 2-4 दिवसांपूर्वी वृंदावनला गेलो होतो, तिथे एक प्रेमनाथजी महाराज म्हणून बघा तुम्ही, प्रेमानंदजी त्यांची व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, त्यांच्या दोन्ही किडन्या झाले. मीडियावाल्यांनी त्यांना विचारलं का हो 17 वर्ष झाले तुमचे किडनॅप येणे, तब्येत एकदम गुडगुडली, तुम्ही एवढे आनंदात कसे आहात? त्यांनी जे उत्तर दिले ते ऐकण्यासारखे. त्यांनी सांगितलं माझ्या एका किडनीचं नाव राधा आहे, दुसऱ्या किडनीचं नाव कृष्ण आहे, आणि त्या राधा कृष्णेचं नाव घेतो, त्याच्यामुळे आतापर्यंत कोणतीही गोष्ट अडचण तुम्हाला नाही. तुम्ही कधीतरी तुमच्या जीवनाचं ओझं माझ्या देवावर टाकायला शिका, देवाचं चिंतन करा. चिंतन केलं माणूस वाया गेला असा माणूसच नाही, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला. पेढा हसत हसत का पेढा गोडाचे, पेढा झोपीत खा पेढा कसा आहे, आणि पेढा रडत रडत खा पेढा कसा आहे. आजे मिळेल का प्रेमान तेवढं चिंतन केलं होतं, पोरग समोर खेळत आहे ते यम नेण्यासाठी आला म्हणून आवाज आला, हे नारायणा आवाज पोराला जरा वाचवायला कोण आलं? नारायणा. म्हणून सर्वांना माझी विनंती, भगवंताच्या नामामध्ये किती ताकद आहे, तिथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायानो, एखादी तरी बिचारी मायनावली तर अशी असेल हातवर करा बरं, तुमच्या नवरा तिचा नवरा दारू हातवर करा बरं. आपल्या जामण्यामध्ये योग्य मानत दारू घेत नाही, राष्ट्रपती पुरस्कार द्यायला पाहिजे आपल्याला. अजिबात माझ्या नादी लागून हातवर करू, तुम्ही हातवर करायचं असाल ते बावळा इकडे बसेल असेल, कीर्तन संपलं ते गोंधळ ते तुम्हाला हानत हानत घरी येईल गावं हात वर करायचा. मग मायानो तुम्हाला असं वाटत नाही तुमच्या नवऱ्याने दारू सोडावी वाटत ना? अजिबात मान नका हलू, मला माहिती कोणत्या बाईचं नवरा दारू देतो, मला शास्त्रात उत्तर नाही. मी सांगतो त्या मंत्राचा फक्त मायावर 2 महिने जप करा, जर तुमच्या नवऱ्याने दारू नाही सोडली तर मी पुरुषोत्तम पाटील कीर्तन करायचं सोडून दिली एवढी ताकद बघून त्याच्या नावामध्ये. बागेश्वर धाम येतात तेवढा आधीच आहे, त्यांच्यावर बजरंग बलीची कृपा आहे. मी साधा माणूस आहे, तुम्ही प्रत्येक मायमाऊलीला स्वयंपाक करायला 1 तास लागतो मायावर. किती वेळ लागतो? चपाती भाजी भात वगैरे करण्यासाठी किती वेळ लागतो मायावर? 1 तास. सकाळी उठल्यापासून उद्यापासून संकल्प करा, स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संकल्प येईल. असं जर 1 तास भजन केलं तर 5000 वेळेस नमस्कार होतो. किती वेळेस होतो? स्वयंपाक तुम्हाला 2 टाइम करावं लागतो, सकाळी येतात आणि संध्याकाळी येतात. सकाळचं 5000 आणि संध्याकाळचं 5000 नामस्मरण किती झालं माया हो? 10000 नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस ते जेवणात जाईल ते जेवण नाही तो प्रसाद होईल. काय होईल? तो प्रसाद तुम्ही 1 नंबरच्या मेवड्याला फक्त सरळ देणं, 2 महिने खाऊ घाला, त्यानंतर नाही दारू सोडली, तुम्ही कीर्तन करायचं सोडलेली एवढी ताकद बघून भगवंत असं चिंतन करा. तयाच्या चिंतने कुठे भव रोग संचित क्रियावान, भवरोगासारखं जर दुःख सुटतंय तर दारूचं व्यसन काय देऊन बसणार? तुम्ही देवाचं चिंतन करा. सर्वांना माझी विनंती मायबा, तुकोबाय सांगतो देवा तुझा विसर्ग माझ्या जीवनामध्ये नाही झाला पाहिजे. असं जर तू केलं तर तेव्हा मी काय सांगतो आई काय करील? Oh,
म्हणलं तू तुकोबराय सोबत तेवढेच लोक आहे, मावळी सोबत वारीला तेवढेच लोक, परमार्थ खूप वाढलाय. असं ठिकाण नाही की तिथं लोक नाही, दारूच्या दुकानावर तेवढीच गर्दी आणि देवस्थानाला सुद्धा तेवढीच गर्दी, कीर्तनाला सुद्धा पुरुषोत्तम पाटलाच्या कीर्तनाला तेवढीच गर्दी, गौतम पाटलाला गर्दी कमी नाहीये, तमाशाला सुद्धा तेवढी, कीर्तनाला सुद्धा तेवढी. आज परमार्थावर एवढे चांगले दिवस आले, पहिले सप्ताह निमित्त कीर्तन होते तुमच्या परिसरात, माणूस मेळा कीर्तन, बारसे निमित्त कीर्तन आहे, तेरवी निमित्त कीर्तन आहे, कीर्तन किती वाढले परवा दिवशी एका मूर्खाने मला फोन केला, हॅलो पुरुषोत्तम महाराज आहे का, हो मीच बोलतोय दादा, कीर्तन ठेवायचं तुमचं म्हणजे चांगली गोष्ट आहे, अमुक अमुक तारीख आहे, तारीख पहिली तारीख खाली होती म्हणे मला तारीख लिहून घ्या, नंबर लिहिला फोन ठेवता अरे कशा निमित्ताने कीर्तन आहे, तुम्हाला हळूच म्हणलं म्हणे महाराज आमच्या शेतामध्ये दोन पोल्ट्री फार्म परमार्थ खूप वाढला, पण दिवसेंदिवस परमार्थातली श्रद्धा कमी झाली, परमार्थातला भाव कमी झाला, परमार्थातलं प्रेम कमी झालं. माझी तरी विनंती गड्यान परमार्थ थोडा करा पण परमार्थ प्रेमाने करा. पूर्वी लोक ज्ञान पाहून कीर्तन करायच्या तारखे घेत होते, पूर्वी लोक अभ्यास पाहून कीर्तन करायच्या तारखे घेत होते, पूर्वी लोक साधना पाहून कीर्तन करायच्या तारखे घेत होते. आता तर सप्ताह म्हणला की पहिलं पात्र युट्यूबवर कोण आहे त्याच कीर्तन, म्हणजे लोकांची धारणा अशी आहे जे युट्यूबवर आहे तेच कीर्तन करेन, बाकीचे काम मशी बाजतात का त्यांना काही कीर्तन जमत नाही का, असं नाही हो महाराज, युट्यूबवरचेच कीर्तन करेन, जे युट्यूबवर नाही ते कीर्तन करणे असं कोणी सांगितलं तुम्हाला, ज्या मालाचं मार्केटिंग जास्त तो माल बहुतांशी खोटा असतो एवढं जरी तुम्हाला कळलं, कोण बोलतो ज्या मालाचं मार्केटिंग जास्त तो माल बहुतांशी खोटाच असतो. युट्यूब पाहून कीर्तन नका ठेवू, लोक लोक 30-30 सेकंदाचे ते रील पाहून कीर्तन ठेवतात आणि तो आला तर कीर्तनही जमत नाही, अभंगही घेता येत नाही, असं नाही, रील्स वेगळं आणि 2 तासाचं कीर्तन वेगळं. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे कीर्तन भागवत परमार्थ करत असताना परमार्थ भावने करा, भाव बळे आकळे निर्विना कळे तर कळे आवळे निसारे, कर्णामध्ये प्रेम असला भाव असला तर विदुरा घरच्या भक्षुणी करा, विदुरा घरच्या भक्षुणी हरिपटात गाणारे, भागवतात गाणारे, रामायणात गाणारे, भजनात गाणारे, पण गायक म्हणलं की सुरगाजीचंच का नाव घेतलं जातं, लक्ष देऊन ऐका कबीर महाराज सांगतात, सूर अनेक फिरे कन मागत कैपग सूरस स्वाद कहा, पुनी ताल मदिरा बजाती फिरे मीरा मतवारी सिचा कहा, सी राम कथा कितनो ने लिखी पर तुलसी जैसी मर्याद कहा, नरसिंह बसे प्रति खंबन में पर काढ़न को प्रह्लाद कहा, गाणारे भरपूर आहे पण सुरदासजी सुद्धा नाव सुरदासजीच घेतलं, कीर्तनकार हजारो आहे पण कीर्तनात नाचत फक्त नामदेवाचा देव होता, नामदेव कीर्तन करी, आम्ही एवढे भाग्यवान कीर्तनकार आहे की आमच्या कीर्तनात लोक ठिकाणी कीर्तन होते, म्हातारी माझ्याकडे आली भरपूर शिव, आता आपल्या तिकडे एक पद्धत आहे की एका नदी क्रॉस आहे त्याच्या गाळावर हात फिरवला, तुझी मी म्हातारी तिने माझ्या गाळावर हात फिरवला म्हणे महाराज किती गोड कीर्तन करतो रे बाळा तू, बरं मला खूप आनंद वाटला, आता वर्णन केल्यानंतर कोणाला बरं वाटेल,
मग मी म्हणलं आई तुला काय आवडलं माझ्या कीर्तनातलं, म्हणजे मला कीर्तनातलं काहीच कळत नाही म्हणे बाळा, पण तुझ्यासारखा कीर्तनकार मी पाहिला नाही, तू गोड कीर्तन करतो. परत म्हणलं आई नेमकं काय आवडलं, प्रमाण आवडलं, श्लोक आवडलं, काय आवडलं, काहीचं गीत आवडलं, नाही नाही तसलं काहीच कळत नाही मला, पण तू एक नंबरचा कीर्तनकार आहे. मग मी म्हणलं म्हातारे तुला नेमकं आवडलं काय, अरे म्हणे भाऊ घरी झोपीच्या 3-3 गोळ्या घेऊन झोप येत नाही म्हणे. तुम्ही स्वरूप पाहतोची म्हणलं तरी मी घोरायला लागले तुझ्यासारखा कीर्तनकार. तर तो अधिकार अवघड माझी गुण गायन आवडी हीच माझी सवय परमार्थ करा पण गायनाचे ओळे याच्या पलीकडे काय नको, आणि लगे माई पदार्थ तिथे माझे अर्थ न लगे मुक्ती आणि संपदा. संपदा म्हणजे बाकी संपदा या म्हणजे संसारातली कोणतीच गोष्ट तुको भरायला नको, आणि द्यायचंच असेल तर संत संगती पुढारी मेल्यानंतर देशाचं वाटवलं नाही, त्याच्या घरात दुसरा पुढारी तयार असतो. पण एखादा संत गेला आपल्या परिसरातलं, एखादा पुढारी गेला तर वाटवलं नाही होणार तुमच्या परिसरातलं, पण कृष्णा माऊली सारखे परत संत परिसरात तयार नाही होणार. एखादा संत तयार होण्यासाठी हजारो जन्म लागतात, एखादा महात्मा तयार होण्यासाठी हजारो जन्म लागतात, एखादा हरिभक्त जन्मण्यासाठी हजारो जन्म लागतात महाराज. आणि हजारो जन्माच्या नंतर एखादा महात्मा जन्म येतो, तो महात्मा गेल्यानंतर निश्चित तुमच्यासारख्या माझ्यासारख्या अनाथांच्या जीवनाचा खूप हानी होती. कारण की साधू संत आहे म्हणून आपण लोक स्थिर आहे. साधू संत ज्ञानोबराय तुकोबऱ्याच्या विचाराची बांधिलकी तुमच्या आणि माझ्या जीवनात आहे म्हणून आपण लोक स्थिर आहे. ज्ञानोबराय तुकोबराय जर महाराष्ट्रात झाले नसते तर आपण काय करायचं होतं महाराज, सगळं असून एवढं बिघडलोय हे नसतंच काही तर काय झालं असतं. दररोज कीर्तन आहे, दररोज हरिपाठ आहे, दररोज ज्ञानेश्वरी, दररोज विचाराची बैठक आहे, तरी लोक असे एवढे अनिष्ट मार्गाचं वर्तन करताय. विचार करा तर या गोष्टीच्या महाराष्ट्रात नसती तर कधीच तयार झालं असतं. पण हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये सर्वात मोठं योगदान जर कोणाचं माझ्या ज्ञानोबराय तुकोबऱ्याचं ते तुम्हाला मान्य करावंच लागल. मानानं माना सूर्याचं अस्तित्व तुम्हाला मानावंच लागतं. सूर्याही पेक्षा तेजस्वी माझ्या ज्ञानोबऱ्याचं जीवन आहे, आणि सूर्याही पेक्षा तेजस्वी माझ्या जगद्गुरु तुकोबऱ्याचं जीवन आहे महाराज. गाथा ज्ञानेश्वरी आहे म्हणून आपण लोक तरलो, नाही तर आपल्या जीवनाला काय महाराज वळली. जन्मी आला याला पाणी वाहू कहा गए थे तो कहा नहीं, और क्या लाया तो कुछ नहीं. म्हणून बिनु सत्संग विवेक ना होई राम कृपा बिन सुलभ नसोई. साधूची संताची संगत तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये खूप गरजेची. अर्धा क्षण घडतात संताची संगती
तेने होई शांति महत पापा नको काय सांगता सत्संग दे सदा भुक्बार पू